Hello friends, my name is Javdekar. I am the CEO of Vilas Javdekar Developers. Last year we entered a new market. असे म्हणायचे की बाबा वेस्ट पुण्याच्या डेव्हलपर्सनी ईस्टमध्ये काम करू नये कारण खूपच मार्केट वेगळं आहे, सगळं कॉस्मोपॉलिटन आहे आणि आपल्याला काही समजणार नाही. पण इथे आम्ही मागच्या वर्षी वी स्टार्टेड आवर फर्स्ट प्रोजेक्ट अँड द रिसेप्शन वॉज फॅन्टॅस्टिक. Not only from home buyers but also the local community embraced us, welcomed us, and now they've made us their own. In this journey, in this last 18 months or so that we've been in Kharadi, there has been one person who has been extremely instrumental, not just to us as VJ but to the entire community at large for Eastern Pune. I am very happy and proud to introduce my friend and soon to be a new corporator, Mr. Surendra Pathare. Surendra, welcome Namaste, to VJ. welcome. I've never said this in as many words as I should, but thank you. This passage into Kharadi has been so smooth. It's so easy. There's a natural friendship between us, and I feel that I have my own brother here in Kharadi. So thank you for being there. I also know that you are now moving from an entrepreneur to a politician. You would like to represent Kharadi, East Pune. It means a lot to us, not just as a friend, but also as a citizen, and as also the builder of several future citizens of Kharadi. So we'd like to interact with you, understand what is your vision, what are your plans on making Kharadi a fantastic destination. First of all, I would like to welcome VJ family in Kharadi. It's, as you said, it is journey of last 18 months. But now, if you ask any buyer, home buyer, or any resident of Kharadi and Eastern Pune, त्यांना असं वाटत नाही VJ is just 18 months old. They feel like presence हा गेल्या डेकेडचा आहे. असं VJ has made that impact through their commitments and the work they have started here. And एक खूप ऐकलेलं असं नाव आपलं कधी इंटरॅक्शन ह्याच्या आधी झालं नाही आणि वी वर एक्साइटेड वेन आय मेट यू फर्स्ट टाईम की एक नवीन डेव्हलपर आपल्या पार्टमध्ये येतो आहे. अँड सी डेव्हलपर कमिंग इन टू खराडी इज नॉट फॉर जस्ट डुईंग ए प्रोजेक्ट. ही कम विथ हिज विजन आणि त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पण तो घेऊन येतो. सो ह्या आमच्या डेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये तुम्ही लोक फार मोठा रोल प्ले करता हे असं माझं म्हणणं आहे. आणि दॅट इज वॉट आय हॅव एक्सपिरियन्स इन ए डेकेड लास्ट 10 वर्षाच्या काळामध्ये. सो अगेन फॉर्मली मी आज वेलकम करतो आहे थ्रू दिस की वेलकम टू आवर खराडी फॅमिली अँड वी आर प्राऊड टू बी असोसिएटेड विथ यू अँड वी आर विशिंग दॅट यू विल मेक अस मोर प्राऊड इन कमिंग इयर्स. Surendra, we are at a very interesting time, especially in Kharadi. The municipal elections are around the corner. There is a lot that has been done in Kharadi, but there's a lot to be done as well. If you look back at the last 10 years, how have you seen Kharadi transform in the last decade, say 2010 to 2021? What are the major changes you've seen? See, if you talk about 2009-10, खराडी वॉज कन्सिडर ॲज आउटस्कर्ट्स ऑफ पुणे. पुण्यात एखाद्याला व्यक्तीला विचारायचं खराडीत घर घ्यायचं आहे किंवा खराडीत शिफ्ट व्हायचं आहे तर त्याचा विचार असा असायचा पुण्याच्या बाहेर जाऊन राहायचं आहे का. नाव इट हॅज ट्रान्सफॉर्म फ्रॉम आउटस्कर्ट्स ऑफ खराडी टू BKC ऑफ पुणे. म्हणजे हा एक सगळ्यात मोठा चेंज खराडीने ऑब्झर्व केलेला आहे. अँड दॅट वॉज बिकॉज ऑफ द इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइडेड हिअर. नॉट अप टू द आय वुड से की सगळ्यात बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे. इट इज नॉट द बेस्ट अवेलेबल इन पुणे बट डेफिनेटली बेटर देन रेस्ट असं मी नक्की त्याला म्हणेल. अँड अनदर थिंग इफ यू सी खराडी इज एंटायरली सराउंडेड विथ ऑल 5 स्टार्स होटेल कमिंग देअर. मे बी एअरपोर्ट फार कन्व्हिनियंट आहे इथनं. दिस ऑल कम अप विथ द इन्फ्रास्ट्रक्चर दॅट इज प्रोव्हाइडेड टू दॅम. इट इज नॉट फक्त शेजारी एअरपोर्ट आहे म्हणून ह्या गोष्टी येतात. त्यानंतर यू हॅव गुड स्कूल्स कमिंग अप अँड इन ऑल सेगमेंट्स. ICSEच्या स्कूल्स आहेत, CBSE आहे, IB बोर्ड आहेत, स्टेट बोर्डच्या चांगल्या स्कूल्स आहेत. यू हॅव एंटरटेनमेंट ॲक्टिव्हिटीज कमिंग अप. खूप छान मॉल्स आजूबाजूच्या परिसरात आणि खराडी
विमाननगरच्या परिसरात आलेत. सो फ्रॉम आउटस्कर्ट्स हा एक मोठा चेंज पाहिलेला आहे. नाव एव्हरीबडी वॉन्ट टू बी इन खराडी. सो दिस इज द चेंज दॅट आय हॅव सीन. ह्याच्यानी खराडीला जो काय एक स्वरूप आलेलं आहे ते असं एक फिलिंग येतं की खराडी इज मच सॉट आफ्टर. वेन मोर पीपल मायग्रेट इन टू अ सबब, द सबब फील्स द प्रेशर. The only way to overcome that public pressure or population pressure is to provide better services. So आपण आता खराडीमध्ये काय काय नवीन प्रकल्प, कॉर्पोरेशन म्हणा किंवा स्टेट गव्हर्नमेंट म्हणा, काय काय नवीन प्रोजेक्ट्स, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स करतोय आता खराडीमध्ये? There is one part of Kharadi which is known for all bigger roads. If you come and have a walk through Kharadi, you will find all bigger infrastructure road. 18 meter is minimum road width which we observe in this part of Kharadi. But it is not only about roads. There was issue of water on eastern part of Pune. सगळ्यात मोठा ड्रॉबॅक जे ईस्टर्न पार्ट ऑफ पुणेचा म्हटला जायचा दॅट वॉज वॉटर इशू. रोड्स वर अप टू द मार्क, द अदर थिंग्स वर डन, बट ऑल वर स्ट्रगलिंग फॉर वॉटर. आणि तो इशू मेजरली एका वर्षापूर्वी बऱ्यापैकी 90% सॉल्व झाला आहे वेन भामा स्केट वॉटर वॉज गिवन टू दिस पार्ट ऑफ द पुणे. राईट. सो आता पाण्याची आपली सोय खराडीमध्ये आहे, पण खराडीबरोबर जे लगतची जी परिसर आहेत, आता ज्याला आपण अपर खराडी म्हणतो किंवा वाघोली, केसनंद, हे तर भविष्यामध्ये हेही कॉर्पोरेशनमध्ये येतील. तर ह्यांना पाण्याची सोयचे आपण काही वेगळे प्रकल्प करणार आहोत का? पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं ह्या एरियाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा राहील? सी, आता भामा आस्केटचं पाणी ॲज इफ खराडीला मिळत नाही. इट इज गिवन टू द ईस्टर्न पुणे. खराडी इज स्टील डिपेंडंट ऑन द अर्लियर प्रोजेक्ट. लष्करमधनं आपल्याला जे पाणी मिळत होतं, बट विच वॉज गिवन टू एंटायर पार्ट ऑफ दिस ईस्टर्न पुणे. नाव इट इज ओनली लिमिटेड टू खराडी. सो इट इज सफिशियंटली प्रोव्हाइडेड फॉर खराडी रेसिडेंट. आणि आता भामा आस्केटची जी कॅपॅसिटी आहे that can supply to Wagholi and the suburbs near Kharadi. Now Wagholi is also included into PMC. So Wagholi will also have Bhama Asket water in coming time. Basically groundwater level ह्या part मध्ये Kharadi, Wagholi is almost to say negligible. So it was struggling from infrastructure water which is provided by local bodies as well as groundwater सुद्धा इथे कमी होतं. बट नाव वी आर एक्सपेक्टिंग गुड टाईम इन द कमिंग इयर्स. सो ॲक्च्युली असं होतं की भारतामध्ये बिल्डिंग्स पहिले बनतात, मग रस्ते येतात, मग पाणी, मग ड्रेनेज. आय आस्क यू दिस क्वेश्चन बिकॉज यू आर एन engineer and that is a rarity. A public representative who is a technical graduate is a huge rarity. So I think on that front Kharadi is going to be very lucky. But I ask you this because you are an engineer ki usually this flow is residents come first and then the services follow. आपल्याला काय करायला लागेल असं तुम्हाला वाटतं की ज्याच्यानी the services come in first and then the residents follow? सी, सर्व्हिसेसमध्ये आपण जे डिस्कस केलं, रोड्स आर इन प्लेस नाव, वॉटर इज ऑल्सो इन प्लेस. बट ज्यावेळेस तुम्ही ॲज अ डेव्हलपर एखादा प्रोजेक्ट हातात घेता त्यावेळेस PMC ब्युरोक्रॅट्स आणि पॉलिटिशियन ह्यांची एक हँड इन हँड तुमच्या प्रोजेक्टबरोबर कम्युनिकेशन राहिलं पाहिजे. काय होतं, एकदा रेसिडेंटला तुम्ही पजेशन दिल्यानंतर त्यांना एक वेगळी पजेशननंतर एक वेगळी लढाई सुरू होती. सो त्या लढाईत तुम्ही त्यांना एकटं सोडलं नाही पाहिजे की माझा ताबा देण्यापुरती, पजेशन देण्यापुरती काम आहे, त्याच्यानंतर दे शुड फेस देअर ओन प्रॉब्लेम्स. आता रेरामध्ये सांगितलं जातं की इवन आफ्टर पजेशन 5 years इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ डेव्हलपर. बट ही डेव्हलपर्सनी मॉरली सुद्धा त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे. त्यांच्या जे छोटे छोटे इश्यूज आफ्टर पजेशन येतात, कदाचित तुम्ही एवढ्या वर्ष काम करताय, तुम्हाला त्या ऐकण्यात येतात किंवा देन दे कंप्लेन टू यू आफ्टर पजेशन. सो बऱ्याच वेळा असं ऑब्झर्व केलं जातं की डेव्हलपर निग्लेक्ट करतात की गिविंग त्या बाउंड्रीजच्या आतल्या ज्या गोष्टी आहेत, त्या ॲम्युनिटीज, ते क्लब हाऊस, तो स्विमिंग पूल आणि त्यांचा फ्लॅट, दिस इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. नो डाऊट तुमची कमिटमेंट तेवढ्यापुरती असती. बऱ्याच वेळा डेव्हलपर जास्ती कमिटमेंट करतात. सो माझी रिक्वेस्ट तुमच्या माध्यमातून हे असेल की कमिटमेंट जेवढी शक्य असेल तेवढीच केली पाहिजे आपण, कारण की जास्ती कमिटमेंट केल्यानंतर ती निराशा त्या फ्लॅट ओनर्समध्ये येते
आणि मग ते फ्रस्ट्रेशन तुमच्यावर येतं सगळं. आय अप्रिशिएट वॉट यू आर ट्राईंग टू से की डोंट ओव्हरकम इट आणि ॲट द सेम टाईम डेव्हलपर्स कडे पण बघण्याचा दृष्टिकोन हा ह्याच्याचमुळे खराब आहे की आम्ही ट्रान्झॅक्शनल फार वागतो आणि त्याच्यामध्ये बांधकाम संपल्यानंतरची जी एक त्याच्या तो प्रोजेक्ट चालू होऊन ज्याला आपण नवीन इंजिनला रनिंग इन पिरियड जो म्हणतो तो त्यावेळेला जर डेव्हलपर थांबला तर नॅचरली लाईक यू सेड द कम्युनिटी अँकर्स मच बेटर and then we have representatives like you to solve their other issues which could be other than what we have provided. Speaking of which एक सिक्युरिटी दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला ॲज अ सर्विस तर खराडीमध्ये अदरवाईज इट इज नोन टू बी अ फेअरली सेफ सबब, पण पॉप्युलेशन वाढलं की सेफ्टी कमी होते, स्पेशली फॉर विमेन, चिल्ड्रन, सिनियर्स आणि हे आपण पुण्यामध्ये खूप बघतो. तर खराडीमध्ये आपण सेफ्टी आणि सिक्युरिटी ऑफ रेसिडेंट्ससाठी काय करावं अशी तुमची इच्छा राहील? सी लुकिंग ॲट द पॉप्युलेशन ग्रोथ, खराडी in last 10 years has grown from 30,000 to 3 lakhs. Wow, this that's is a what big jump. Kharadi has grown. So security issues with IT working 24/7, women safety as well as the ITNs which are working round the clock, यांच्या कधी कधी शिफ्ट रात्री 2ला संपतात, so they have to travel in that time or they come out for snacks during that time. So when it is like BKC of Pune, त्यावेळेस this will be 24/7 running town and part of city. Considering this, आपण आता डिजिटल इंडिया आणि डिजिटायझेशनकडे वळतो आहे, तर ह्या सगळ्यामध्ये आपण सिक्युरिटी पण त्याच पद्धतीने भविष्यात प्रपोज केलेली आहे. खराडीमध्ये स्वतःचं अद्ययावत पोलीस स्टेशन असावं ह्याच्यासाठी आपण प्रेझेंटेशन देऊन आत्ता काही सिनियर पॉलिटिशियन्सनी त्याचं प्रपोजलसुद्धा मांडलेलं आहे, ते त्या काळात सँक्शन होतं आहे. बट एक पोलीस स्टेशन एका टेक्निकल पार्ट ऑफ पुणेमध्ये कसं असावं ह्याचं प्रपोजल आपण दिलेलं आहे की एंटायरली कवर्ड बाय CCTV. हां, सो एव्हरी कॉर्नर ऑफ खराडी विल बी कवर्ड विथ CCTV. म्हणजे पोलीस हा शेवटी एक माणूस असतो आणि त्याला त्याच्या लिमिटेशन्स असतात. आपण जर आता टेक्निकल वर्ल्डमध्ये वावरतो आहे तर आपण टेक्निकल सपोर्ट जास्ती कसा घेता येईल ह्या यंत्रणेत, तर आपण इंजिनियर आहोत तर हे कॉन्ट्रीब्युशन माझी जबाबदारी असं मी म्हणतो आणि हा सिक्युरिटीचा अँगल आपण त्या पोलीस स्टेशन आणि त्या यंत्रणेत आणतो. डू यू थिंक खराडी इज स्टिल मिसिंग समथिंग in terms of an urban development project or a tourism project अशा ह्याच्यानी की जिथे खराडी becomes a destination, it just doesn't become office आहे आणि घरं आहेत, सो रेग्युलर सबब आहे, बट there's something there X factor to it. तसं काही करता येण्यासारखं आहे खराडीमध्ये? खराडीमध्ये सगळे इंटरनल रोड्स मोठे आहेत, बट वेन यू हॅव टू टेक दिस पार्ट ऑफ खराडी, तुम्हाला मुंडवायला जायचं आहे, वाघोलीला जायचं आहे, विमाननगर, यू हॅव टू फेस ट्रॅफिक प्रॉब्लेम. सो हा एक मेजर इश्यू असेल ज्याच्यावर आम्ही भविष्यात काम करू टू सॉल्व दिस ट्रॅफिक प्रॉब्लेम. अँड सी इट इज आत्ता ही स्टेज आहे इन्फ्रास्ट्रक्चर की आपण रोड, लाईट, पाणी ह्याच गोष्टींचं बोलतो. दिस इज नाव डन इन खराडी. नाव वी नीड टू थिंक अबाउट ग्रीन इन खराडी. जर तुम्ही खराडीमध्ये गाडी घेऊन राईडवर गेलात तर बेसिकली तुम्ही एकच ऑब्झर्व करणार, कॉन्क्रीट आणि फसाड ग्लास. सो ग्रीन हा पार्ट वी हॅव लॉस्ट इन लास्ट 15 years. सो येणारा काळ कसा ग्रीन खराडी असेल याच्यावर आम्ही काम करतो आहे. अगेन इफ यू सी ए कम्युनिटी स्टेईंग हिअर डझंट कम टुगेदर, म्हणजे जो तो आपल्या फ्लॅट आणि सोसायटी पुरता मर्यादित राहतो. सो वी वॉन्ट दॅट एव्हरीबडी स्टेईंग खराडी स्टे ॲज ए फॅमिली. सो टू हॅव देम टू स्टे ॲज ए फॅमिली एक कल्चरल सेंटर असायला पाहिजे. म्हणजे आजही जर नाट्यगृह तर बालगंधर्व किंवा कोथरूडला जायचं आहे ह्याच गोष्टी आपण पाहतो. सो एक स्वतःचं इथे ऑडिटोरियम असावं जिथं कल्चरल ॲक्टिव्हिटीज इयरली व्हाव्यात. सो पीपल कम टुगेदर, नो इच अदर अँड स्टे ॲज अ फॅमिली. अगेन देर आर नो बिगर गार्डन्स इन खराडी. म्हणजे दिस इज वॉट आय नीड टू ॲक्सेप्ट इट की वी आर लॅकिंग हिअर, की सिनियर सिटीजन्स असतील फॉर वुमेन्स अँड चिल्ड्रन एक प्रॉपर गार्डन असं नाही आहे. सो इन कमिंग इयर्स दिस विल बी द प्रायोरिटी ऑफ मी अँड माय टीम
की खराडीत एक अद्ययावत 2 मोठे गार्डन असावेत. आपल्याकडे आता खराडीमध्ये जो डेव्हलपमेंट प्लॅन झालेला आहे त्याच्यामध्ये यू स्पोक अबाउट कम्युनिटी सेंटर, यू स्पोक अबाउट गार्डन्स, यू स्पोक अबाउट ट्रॅफिक. ह्याच्यासाठी आपल्याकडे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ह्याची सगळ्याची तरतूद ऑलरेडी आहे का आपल्याला काही वेगळी करायला लागेल? नाही, रिझर्वेशन्स आहेत. DP प्लॅनमध्ये यू हॅव ऑडिटोरियम, रिझर्वेशन गार्डन. ह्या जागा मालकांकडून ताब्यात आलेल्या नाही आहेत. सो ऑन प्रायोरिटी त्या गोष्टी आत्ता सुरू आहेत. सो कमिंग टाईममध्ये होतील. आता अजून एक गोष्ट मला सांगायची की एक स्पोर्ट्स बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर खराडीमध्ये आत्ता अवेलेबल आहे, ज्याच्यावर आम्ही काम केलं आहे आणि वी हॅड डिलिव्हर फ्यू इंडोर स्टेडियम्स. बट येणाऱ्या काळामध्ये खराडीमध्ये स्पोर्ट्सच्या सगळ्या फॅसिलिटीज ट्रेनिंगच्या असाव्यात, हे एक आमच्या विजन आणि मिशनचा पार्ट आहे. सो दॅट विल बी. म्हणलात इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम, आम्हाला याच्याबद्दल माहीतच नाही. आम्ही आमच्या तुम्ही आमच्या खराडी प्रॉपर गावठाणात जर आला तर तुम्हाला यू विल फाइंड द ओनली फॅसिलिटी, इंडोर फॅसिलिटी आफ्टर बालेवाडी इज अवेलेबल इन खराडी. वाव. So how big is this indoor stadium? It is around 15,000 square feet. Wow. And with stadium gallery and it's total 37,000 square feet चा stadium आहे. Wow. But त्याचा play area itself is 15,000 square feet. And it's operational. Operational. It is operational from last few years. But आता कोविड मध्ये last 2 years it is being struggling. पण हे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे. रेडी इन्फ्रास्ट्रक्चर. आणि आता अजून स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय काय बघायला मिळेल खराडीमध्ये भविष्यात? पुण्यात स्पोर्ट्स म्हटलं की आपण काही गोष्टी ऐकतो, नेहरू स्टेडियम, पुणा क्लब, डेक्कन जिमखाना. ह्या गोष्टी गेल्या 50 वर्षापासून ऐकतो आहे. पुणे हॅव ग्रोन सो मच आणि ह्याच गोष्टी अजूनही ऐकतो आहे. सो ह्या धर्तीवर खराडीमध्ये एक स्वतःचा मोठा जिमखाना आणि इक्विव्हॅलंट टू नेहरू स्टेडियम एवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपण इथे झेन्सर ग्राउंड म्हणून आहे ते डेव्हलपमेंट करतो आहे. सो दॅट ही एक ईस्टर्न पुणेची ओळख होईल की स्पोर्ट्समध्ये सुद्धा मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे मी ट्रॅफिकचा इश्यू जे तुमच्याशी आधी डिस्कस केला, माझ्या विचारांमध्ये कायम गोष्टी येतं की ज्यावेळेस इथं राहणारं पब्लिक त्यांच्याकडं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नसतं. स्पोर्ट्ससाठी बाहेर जायचं आहे, एंटरटेनमेंटसाठी बाहेर जायचं आहे, स्कूलिंगसाठी बाहेर जायचं आहे. So this all will contribute to traffic in peak hours. So if you make this all facilities available itself in Kharadi, so people फक्त traveling, tourism सोडून परदेशात जायचं किंवा some other part of India travel करायचं, ते सोडून खराडी सोडणार नाही. And they will be, all these things will be available in at walking distance to them. Wow. This is very promising, Surendra. कारण आज मी कोथरूडमध्ये राहतो आणि कोथरूडमध्ये एकही ठिकाण नाही आहे विदिन वॉकिंग डिस्टन्स की जिथे मी जाऊन आय कॅन डू एक्सरसाइज और आय कॅन गो अँड प्ले एनिथिंग अँड आय हॅव टू डिपेंड ऑन, लाईक यू सेड, दोज century old sports infrastructure. So if we are able to create this, I think a lot of kids and a lot of parents will keep thanking you for many years to come, because sports is so critical. And new cities, suburbs only look at malls and residents and office, and they just forget about sports. So I think if that's one of your focus, residents in Kharadi are likely to absolutely benefit. You spoke about water and how there are water levels in our groundwater that are depleting. Are we doing anything? We have a huge natural water body passing through Kharadi. Are we doing anything for the river? Because river front globally is supposed to be premium, पण इंडिया मध्ये रिवर फ्रंट म्हणजे नाक धरायची वेळ येते. सो व्हॉट आर वी डुईंग फॉर दॅट, सुरेंद्र? गेल्या 10-15 वर्ष मी हे ऐकतोय की आता रिव्हर क्लिनिंग स्टार्ट होणार. म्हणजे बेसिकली आपली रिव्हर नाला कन्वर्ट झाली आहे. फार वाईट वाटतं. लहानपणी स्कूलमध्ये सकाळी एक्सरसाइज टाईमला आम्हाला रिव्हरच्या साईडला शिवाजीनगरमध्ये न्यायचे. ॲटलिस्ट तिथे आपण चालू शकू अशी परिस्थिती होती. नाव तुम्ही रिव्हर बँकवर चालू शकत नाही अशी आपल्या रिव्हरची परिस्थिती आहे. बट रिव्हर डेव्हलप करणं आणि रिव्हर बँक डेव्हलप करणं हा प्रोजेक्ट PMCनी एक 8 महिन्यापूर्वी डोक्यात घेतला आणि तो कसा होईल हा मांडला होता. ह्याचा विचार आमच्या इथं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करणारे जे ब्युरोक्रॅट्स आहेत त्यांच्यापुढे आम्ही 1.5 वर्षापासून डिस्कस करत होतो की
आपलं पुणे ह्या मुळामुठाच्या बेसवर वसलेलं शहर आहे आणि जी आपल्या पुण्याची ओळख आहे ती आपण अशा खराब परिस्थितीमध्ये ठेवतो. आणि आपण थोडंसं एक्झाम्पल पाहिलं तर गुजरातमध्ये साबरमती रिव्हर बँक कशी डेव्हलप केली आहे. म्हणजे इतर देशातले पंतप्रधान ज्यावेळेस येतात ते साबरमतीच्या बँक्सवर झोक्यावर बसतात. आम्हालाही वाटतं खराडीमध्ये पण रिव्हर बँक आहे, ॲटलिस्ट कुठल्या देशाचे पंतप्रधान नाही पण आमच्या इथल्या लोकांना तरी ते अशा पद्धतीत असावं की ते तिथे जाऊन झोक्यावर बसतील. सो तो प्रोजेक्ट अजून ऑन नाही आहे, बट विथ गॉड ग्रेस इफ आय हॅव एन अपॉर्च्युनिटी तो माझा सगळ्यात प्रायोरिटीचा प्रोजेक्ट असेल, ज्याच्यातनं आपण इतर शहरांना देशातल्या एक चांगलं एक्झाम्पल सेट करू शकू की डेड रिव्हर कशी आम्ही लाईव्ह केली. Amazing. I'd like to share a small story. A few years back I was in Berlin आणि बर्लिनचा आम्ही अभ्यास करायला गेलो होतो एक स्टडी टूर मार्फत. आणि इवन इफ यू थिंक दॅट इज नॉट ट्रू, इट इज ट्रू. डेव्हलपर्स समटाईम डू स्टडी. आणि आम्ही जेव्हा त्याचा अभ्यास केला त्यावेळेला वी मेट अन आर्किटेक्ट हू वॉज इन्स्ट्रुमेंटल इन कन्वर्टिंग द डेड रिव्हर पोस्ट वर्ल्ड वॉर II in Berlin into one of the most eco-friendly rivers. आणि आय एम टोल्ड पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशननी पण त्यांची जी सिस्टर सिटी आहे ब्रेमेन फ्रॉम जर्मनी, इट हॅड अ सिमिलर स्टोरी पोस्ट वर्ल्ड वॉर II. आणि त्या बेसिसवरती त्यांनी हा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्टचा DPR डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बाहेर काढलेला आहे. आणि I am told that they are really going to go for it. So as a citizen, as a developer, as one of the beneficiaries of a good city development, I would urge you की जर river development project जर करता आला, जर river front development करता आलं तर this could be the model patch for entire Pune to follow. Interrupting you, ह्याचा पहिला phase is planned from Yeroda to Kharadi. So this will be an trial for entire city आणि we will be surely succeed in it. म्हणजे त्याच्यामध्ये विचार हा पार्ट घेण्याचा पुणे कॉर्पोरेशननी विचार केला, कारण की ह्या पार्टमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट काही जे क्रिटिकल होते ते चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट झाले होते. सो द पीपल हू आर इन्वॉल्व इन दिस प्रोजेक्ट आर सम डेव्हलपर ऑल्सो विच आर मोरली वर्किंग इन दिस पार्ट ऑफ पुणे. सो वी वुड बी फॉर्च्युनेट की ह्याचा पहिला फेज हा खराडीमध्ये होईल. आय थिंक दॅट विल बी ब्रिलियंट. आणि खराडीमध्ये in many ways Kharadi, once it has offices, retail, residences, community centers, sports, the only thing missing was a global attraction point, you know. Everybody should come here, spend their weekends on the river bank. There are so many things that can happen, and hopefully we will not be in COVID all our lives. COVID will go one day, and whenever it does we will have, म्हणजे फॉर एक्झाम्पल कॉन्सर्ट्स. पुणे इज अ कल्चरल अँड यू नो आर्टिस्टिक हब. आणि मला मुंबईला जायला लागतं DY पाटील स्टेडियमला कॉन्सर्ट्स बघायला, किंवा आपल्याकडे जे इंडियन क्लासिकल म्युझिकचे जे प्रोग्राम होतात ते एकाच ठिकाणी होतात. सो आय थिंक दिस इमॅजिन ॲक्च्युली ही रिक्वायरमेंट आहे ना. आत्ता एक आम्ही भैरव म्हणून दिवाळीमध्ये फेस्टिवल घेतला होता अँड वी प्रमोटेड लोकल आर्टिस्ट. सो एक बेंगॉली कम्युनिटीचा मस्त बँड आहे इथे, आणि त्या बँडची ही एक खंत होती की वी डोंट हॅव प्लेस वेअर आम्ही सॅटर्डेला जाऊन परफॉर्म करू. त्यावेळेस मी त्यांना ही रिव्हर बँकची सांगितली होती. तर ते म्हटले ते हमारा बुकिंग अभी से रखो सो दॅट एव्हरी सॅटर्डे वी विल परफॉर्म ऑन खराडीज रिव्हर बँक. आय थिंक इट्स ब्रिलियंट. आणि आपल्याकडे आर्ट अँड कल्चर इज सो मच अन इंटेग्रल पार्ट ऑफ आवर सोशल फॅब्रिक. फक्त काम करून फक्त पैसे मिळवले तर मुंबई होऊ. आपण पुणेकर आहोत आणि पुण्यामधला तो वर्क लाईफ बॅलन्स मस्त मॅनेज करून देन यू मेक मनी, यू गो टुवर्ड्स प्रॉस्पेरिटी. आय थिंक दॅट वुड बी अ कम्प्लीट लाईफ. सो कमर्शियल डेव्हलपमेंट जी खराडीत येते आहे, खराडी आणि ह्या भागामध्ये, तर वी सी सम रिअली गुड लुकिंग कमर्शियल बिल्डिंग्स आणि चांगली मोठमोठी नावं येत आहेत. तर कमर्शियल डेव्हलपमेंट आपल्याकडे किती येऊ घातलेली आहे, बिकॉज इट इज वन ऑफ द लार्जेस्ट इकॉनॉमिक ड्रायव्हर्स ऑफ इंडिया टुडे, सॉफ्टवेअर. तर काय व्हॉट इज द फ्युचर फॉर खराडी? आपण ज्यावेळेस
BKC ऑफ पुणे म्हणतो, इट इज बिकॉज ऑफ ऑल दिस डेव्हलपमेंट कमिंग इन लास्ट डेकेड. आणि ऑनगोईंग प्रोजेक्ट्स जर तुम्ही पाहिले तर के रहेजाच्या मोठ्या डेव्हलपमेंट्स आहे विच इज इन IT. अमर डेव्हलपर आहेत, त्यांचं आहे. एक सिंगापूर बेस्ड ॲसेंडस म्हणून आहेत, पंचशीलचे नवीन प्रोजेक्ट्स येतात ते. सर हे IT प्रोजेक्ट सगळे मिळून कमीत कमी एक 2.5 ते 3 करोड स्क्वेअर फीटचं डेव्हलपमेंट येणाऱ्या 5 वर्षामध्ये असणार आहे. ज्यावेळेस एवढी कमर्शियल डेव्हलपमेंट येते तर त्याला सपोर्टिंग रेसिडेन्शियल रिक्वायरमेंट जनरेट होत असते. सो एवढे प्रपोर्शनेट रिक्वायरमेंट ही खराडी आणि वाघोलीमध्ये जनरेट होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि हे 2.5 कोटी स्क्वेअर फीट विल हॅव हाऊ मेनी पीपल एम्प्लॉईड इन दिस? एक मोठी फॉर्म्युलामध्ये जर आपण बसवायचं त्यांना झालं तर 2.5 ते 3 लाख लोक त्या काम करतील. तो एवढीच रेसिडेन्शियल रिक्वायरमेंट सुद्धा 1 पर्सन कम्स विथ हिज एंटायर फॅमिली. तो एवढ्या फॅमिलीज कन्सिडर केलं तरी चालेल. रेसिडेन्शियल झालं, एवढे इटरीज झाले, एवढे त्यांचे त्याच्याबरोबर सपोर्टिंग ह्या सगळ्या गोष्टी येतात. देन यू हॅव टू कम विथ एंटरटेनमेंट ॲक्टिव्हिटीज. सो अजून एखादे ह्याला सपोर्टिंग मॉल्स येतील. सो एक ज्ञातीचा इथे एक मॉल येतो आहे, तर ह्याला सपोर्टिंग लागणाऱ्या असेल ज्या काही गोष्टी असेल. मोर स्कूल शुड बी कमिंग अप. आत्ता इथे IB बोर्डच्या 2 स्कूल्स आहेत, पण प्रपोज्डसुद्धा 2 स्कूल येतात आहे अजून. So when so many families coming up, you will have all this around surrounding things and required things will be coming up in next 5 years of time. ह्याच्याने असंही वाटतं की म्हणजे माय फंडामेंटल्स ऑफ रिअल इस्टेट देन टेल मी दॅट इफ देर इज सो मच ऑफ डेव्हलपमेंट, इफ देर इज सो मच ऑफ ऑफिस, रिटेल, एंटरटेनमेंट डेव्हलपमेंट, रेसिडेन्शियल प्राइसेस will continue to rise. डू यू थिंक दॅट कारण प्रॉपर्टी प्राइसेस खराडीमध्ये मला आठवत आहे 5-6 वर्षांपूर्वी अगदी 4 आणि 4,500 रुपयावरती होतं आणि टुडे वी आर ऑलमोस्ट ॲट 7,000. सो हे असे वाढतच राहतील याच्यामुळे? एक बेसिक बिझनेसचा विचार केला तर एव्हरीथिंग डिपेंड्स ऑन डिमांड अँड सप्लाय. सर डिमांड जर एवढी जनरेट होणार आहे, ऑब्वियसली देर विल बी प्राइजिंग राईज इन खराडी. प्राईज राईज का होणार आहे? आज रेसिडेन्शियल प्रोजेक्ट कमर्शियलच्या तुलनेत फार कमी आहेत खराडीमध्ये. सो से 2 years डाऊन द लाईन डिमांड डेव्हलपर्स रेसिडेन्शियलची पूर्ण करू शकणार नाही. आज ही परिस्थिती आहे खराडीमध्ये. इफ यू कंपेअर्ड विथ दिस 2.5 crore स्क्वेअर फीट कमिंग अप ॲज अ कमर्शियल अँड कंपेअर द रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स दॅट आर कमिंग अप इन खराडी अँड अराउंड, हे फार कमी आहे. सो 2 years डाऊन द लाईन जर प्रोजेक्ट्स आपण रेसिडेन्शियलचे कंपेअर केले तर देर विल बी ह्यूज डिमांड फ्रॉम कस्टमर्स, बट आपल्याकडे तेवढे फ्लॅट्स नसतील. सो दिस विल डेफिनेटली कॉन्ट्रीब्यूट इन राईज इन कॉस्ट ऑफ फ्लॅट फॉर द कस्टमर्स. But it also means that people who have bought today will also see some good significant appreciation. आत्ताच्या कस्टमर्सला खूप चांगलं ॲप्रिसिएशन खराडीच्या प्रोजेक्ट्समधनं दिसेल येणाऱ्या 1-2 वर्षामध्येच. आत्ता ऑनगोईंग प्रोजेक्ट जे आहेत त्यांचं पजेशन जर येणाऱ्या 2 वर्षात असेल, they will be finding best appreciation in and around Pune what they have experienced before in their last projects. Amazing. Surendra, I want to assure you that we want to stay committed in Kharadi. We want to build homes. We also want to build retail. We want to make sure that we build communities more than buildings and projects. It's also about communities. And what I would request from you is whenever that there is a project that is coming closer to handover, we would love for you to come in, understand our issues. Like you said, there has to be hand holding, so we'd like to initiate that hand holding. आणि खराडीमध्ये आमचे ग्राहकांचा मोठा भाऊ, मित्र असा म्हणून तुमची ओळख व्हावी आणि त्यांचे कुठलेही त्रास असले तरी ते त्यांनी तुमच्याकडे यावे. आणि वी आर देअर विथ यू टू क्रिएट दिस. खराडी हॅज अ very promising future, both infrastructurally as well as the people who will lead Kharadi. Thank you so much for talking to us, Surendra, and I wish you all the best. Thank you. And I would like to few things की गेल्या 18 महिन्याची जर्नी विथ विजय वॉज व्हेरी डिफरंट. म्हणजे मी अनेक डेव्हलपर्स बरोबर काम करतो खराडीमध्ये. मी स्वतः काही प्रोजेक्ट्स केलेत, बट वेन आय सी जे गोष्ट मी
थोड्या वेळापूर्वी काही क्वेश्चन्समध्ये सांगितली कमिटमेंट. ब्रँडिंगसाठी काही टॅगलाईन्स असतात कमिटमेंटचे, बट वॉट आय हॅव ऑब्झर्वड अबाउट विजय इज की दे आर व्हेरी स्ट्रॉंग ॲट वन थिंग इज अबाउट देअर कमिटमेंट. आणि आय विल थ्रू दिस वुड रिक्वेस्ट द अदर डेव्हलपर्स इन अँड अराउंड खराडी ऑल्सो की ही एक गोष्ट आहे वॉट दे शूड टेक इज फ्रॉम विजय की आपण कमिटमेंट ह्या गोष्टीला फार जास्ती महत्त्व देत आहे. अँड वी आर प्राऊड टू बी असोसिएटेड विथ यू. थँक्यू सुरेंद्र.